नमस्कार. विश्व कोंकणी यूट्यूब वाहिनीते सर्व वीक्षकांचं आत्मीय स्वागत. मी डॉक्टर विजयलक्ष्मी नायक. 1854 ಬ್ರಿಟನ್, ಫ್ರಾನ್ಸ್ आणि ರಷ್ಯಾ ದೇಶದ ನಡುವೆ ದಲ್ಲೆ ಘೋರ ಯುದ್ಧಂತ ಗಾಯದಲ್ಲೇ ಸೇನಾನಿ ಹೆಂತೆ ಆರೈಕೆ ಕೊರನು ಜಗತ್ತಿನಾದ್ಯಂತ ಗೌರವ ಪಡೋಲ್ಲೆ ಮಾತ್ರನೇ ಜೀವನತೆ ಬಹುಭಾಗ ಸ್ವಯಂ ಸ್ಫೂರ್ತಿರ ಶುಶ್ರೂಷೆ ಸೇವೆಂತ समर्पण केले. मानवीय प्रतिपादक कोण म्हटल्यार इटली देशते फ्लॉरेन्स नायटिंगल नर्सिंग संस्थे स्थापने करून समाजस आणि वैद्यकीय क्षेत्रस ह्या ಮೂಲಕ आणि नर्सिंग क्षेत्रस अपार ಕೊಡುಗೆದಲ್ಲ ನಿಮಿತ್ತ ಹೆಂಚೆ जन्मदिवस मे 12 अंतरराष्ट्रीय नर्स म्हटल्यार दादी ಹೆಂತ दिवस म्हणून प्रपंचदाद्यंत आचरणे करीत आयलेसत. सगळेसो विश्व नर्सिंग दिनाते शुभाशय. आयच्या सेवा प्रतिबिंब कार्यक्रमाचं मुख्य सोयरे होनो ब्रदर बन्नूर उमेश प्रभू आणि सिस्टर श्रुती नवीन नायक आमची उट्टू स्टुडिओसो आयनेसत. तुम्हास नमस्कार आणि ह्या कार्यक्रमाचं मोगाते स्वागत. तुमच्या उट्टू संवाद कार्यक्रम आरंभ करताना आधी तुमचे एक परिचय आता बघून घेऊन येऊया. शुरुवेस श्री बन्नूर उमेश प्रभू ह्यांच्या अण्णा श्री बन्नूर कृष्णा प्रभू आणि अम्मा श्रीमती राधम्म. 7 जन न्याक्रांत उमेश चाराती जिल ह्यांचे धर्मपत्नी श्रीमती प्रेमलता प्रभू ह्यांते पूतू देवी किरण प्रभू. हेनी ಕೊಂಚಾಡಿ ಶ್ರೀರಾಮ ಪ್ರೈಮರಿ ಸ್ಕೂಲ್ ಅಂತೂ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಿಕ್ಷಣ, ಪದುವ ಹೈಸ್ಕೂಲ್ ಅಂತೂ ಪ್ರೌಢ ಶಿಕ್ಷಣ, ಗಣಪತಿ ಜೂನಿಯರ್ ಕಾಲೇಜ್ ಅಂತೂ ಪದವಿ ಪೂರ್ವ ಶಿಕ್ಷಣ ಕೊರನು, मणिपाल KMC हॉस्पिटल आणतो 3 वर्ष ते डिप्लोमा इन नर्सिंग. त्यापरांत 6 महिने ते स्पेशालिटी मेंटल हेल्थ नर्सिंग कोर्स धारवाडा मेंटल हॉस्पिटल आणतो केलेन. 5 वर्ष KMC हॉस्पिटल मणिपाल आणतो स्टाफ नर्स होनो. 34 वर्ष गल्फ मस्कट सुल्तानेट ऑफ ओमान इथे स्टाफ नर्स शिफ्ट आणि वार्ड इन्चार्ज नर्सिंग सुपरवायझर होनो मेंटल हेल्थ नर्सिंग हॉस्पिटल आणतो सेवादल्ले अनुभव हेंते. आमचे अण्णीयक सोयरे श्रीमती श्रुती नवीन नायक ह्यांचे अण्णा श्री श्रीनिवास नायक मूडबेಳ್ಳೆ आणि अम्मा श्रीमती वसंती नायक. हिने कल्लडका शांतिगुड्डे श्री भास्कर नायक आणि श्रीमती गीता नायक हेंते सोनो. हेंते यजमान श्री नवीन नायक कल्लडका हेंते लेंक बेबी ध्रुवी नायक 7 महिने नेक्रो. हिने बेल्ले चर्चे अनुदानित प्राथमिक स्कूल ಅಂತೂ सेंट लॉरेन्स हायस्कूल, सेंट लॉरेन्स पदवी पूर्व कॉलेज ಅಂತೂ ಶಿಕ್ಷಣ घेऊन मंगळूರು एनपोय नर्सिंग कॉलेज ಅಂತೂ BSc नर्सिंग केलेन. हेनी BSc नर्सिंग ಅಂತೂ गोल्ड मेडलिस्ट आणि बेस्ट गोईंग स्टुडंट पुरस्कार एनपोई विश्वविद्यानिलयांसुनु गौल्ले अभिमानते विषय. हिनी 4 वर्ष एनपोय मेडिकल कॉलेज हॉस्पिटल ಅಂತೂ इंगड विभागते ICU आणि प्रस्तुत 3.5 वर्षांसून फर्स्ट न्यूरो ब्रेन आणि स्पेन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल ಅಂತೂ सेवा करीत असत. आता सुरुवातीचे प्रश्न. सामान्य होणे एक नर्स म्हणून एक आम्ही पद ऐकताना आम्हाला मनात येते आणि इतर डोळ्यास येते एक चित्र म्हटल्यार एक धव्या कापड नेसल्ल्या धव्या ड्रेस घालून एक बायको नाही तर एक स्त्री. दादा आज तुम्ही उमेश प्रभू हा एक वृत्ती आयके करू कारण काय? ॲक्च्युली नर्सिंग प्रोफेशन म्हटल्यार मला एक थोडं इंटरेस्ट होते आणि माझे अम्माच्या साईड फॅमिली पुरा पॅरामेडिकल स्टाफ होऊन काम करीत ते. एक मावशी माझी आई डिपार्टमेंटात होती, मामा आमच्या फार्मासिस्ट होऊन होतं. असं आहे पुरा मेडिकल मणिपाल हॉस्पिटलात काम करीत होते. तर तिने एक मस्त मला एनकरेज केले ना, तू कुठं एक नर्सिंग प्रोफेशन जॉईन हो, मेल नर्स म्हणून ते कोर्स करतात. तसं आहे तू केल्यावर मग तुला अब्रॉड असताना पुरा द्यावायचे चान्स असतात सांगितले. तसं आहे मला एक इंटरेस्ट आता मी जॉईन कुटुंबात वातावरणात एक नर्सिंग फील्ड. आता श्रुती तुम्ही हा एक फील्ड आयके करू कारण काय? बेसिकली मला मेडिकल प्रोफेशनल दवे म्हणून माझे प्लॅन होते. 9th स्टँडर्ड 10th कंप्लीट करताना मग काही सब्जेक्ट आम्ही घेऊया. आता मेडिकलला दावे झाल्यावर आम्ही सायन्स घेऊया होता. तसं त्या चूज करताना 9th स्टँडर्ड असताना माझ्या आजीच एक पायाचे ऑपरेशन झाले ते त्यात मी हॉस्पिटलाइज्ड झाले तिथे. त्यांच्या केअरटेकर होऊन मी त्या हॉस्पिटलात होते. त्यात ते नर्सिंग शिकतली नेकरापुरा येऊन
आजीला गीत तरतना कसले बेल्ले हिस्ट्री कलेक्ट करतात आणि कसले प्रॉब्लेम्स त्यास होते ते कलेक्ट करीत होते. तसं 3rd डे होताना मला एक थिंकिंग आयलें सांगताना मी ह्या प्रोफेशनान गेल्यार सुमार रोगीचे थ्रू तेंचे थ्रू कसले प्रॉब्लेम आसा काही टायपान मी त्याच एक हेल्प करवत. तसं पुरं माझ्या मनात एक थिंकिंग आयलें. सो मी डिसाईड केलं की सायन्स घेऊन BSc नर्सिंग मेडिकलच दावे जाल्यार BSc नर्सिंग कोर्स घेऊन BSc नर्स कंप्लीटेड नर्स होऊन मी जॉब करवे म्हणून झाले. सो एक सेवा मनोभाव असल्या निमित्त तुम्ही येते. होय आणि मला या प्रोफेशनात मी इंटरेस्ट असन त्याच एंट्री घेतले. आणि एक विषय सांगताना आता नॉर्मली नर्सिंग फील्ड मेडिकल फील्ड जाल्यार ते व्हाईट कोट घालून येतात. सो मी त्या फिल्डान गेल्यार एक व्हाईट कोट घालून एप्रॉन सांगतात. सो त्या घालून मी दावत डॉक्टर सर्ट असें त्याच एक डिग्निटी असतं म्हणून. सो मेनली मी त्या कॉन्सन्ट्रेशन केलं. उत्तम विचार. ब्रदर, तुम्ही आता मनोवैद्यकीय विभागात काम केलं असं त्याचा मी सायकॅट्रिक विभाग म्हणून सांगतो. आणि आता इथे ह्या एक विभागात व्याप्ती कसे असतात म्हटल्यार ॲक्च्युली जनरल नर्सिंग आणि मेंटल हेल्थिंग नर्स म्हटल्यार थोडे डिफरन्स असतात. जनरल आम्ही कोर्स करताना मात्र जनरल नर्सिंग करूनच त्यांचं स्पेशलायझेशन करावे आम्ही. तसे आमास स्पेशलायझेशन काय म्हटल्यार चेडवास चेड होऊन कोर्स मिडवायफरी कोर्स करताना आम्हाला जिलग्यास मेंटल हेल्थ नर्सिंग म्हणून करतात. तसे मेंटल हेल्थ ॲक्च्युली नर्सास तिथे काय डिफरन्स नाही प्रोफेशन वाईज. जाल्यार इथे मानसिक पेशंट असं बघवायचे म्हटल्यार चिके मेंटली आम्ही स्ट्रॉंग हवे आणि नर्सांचे मेन रोल म्हटल्यार आम्ही पेशंट आणि डॉक्टरांच्या इन बिटवीन आमचे मेन रोल आमचे आम्ही कसं पेशंट असं बघतो आणि कसं पेशंटाचे बिहेवियर पुरो आसा त्या पुरो आम्ही डॉक्टर्स रिपोर्ट करतो की डॉक्टर्स पुरा डिसाईड करतात कसं ट्रीटमेंट प्लॅन म्हणून सांगून. आम्ही ॲक्च्युली वर्क केलेल्या हॉस्पिटलांत एक खाली मेंटल हेल्थ मात्र त्या हॉस्पिटल स्पेशालिटी मात्र तसं नसताना थंय खैले पुरो डिपार्टमेंट म्हटल्यार एक चाइल्ड अँड एडोलसेंट सायकॅट्री आणि त्या नॅक्रांसांनी एक 15 वर्साचे जे नॅक्रास पगवचे डिपार्टमेंट आणि एडल्ट सायकॅट्री म्हटल्यार चेड होऊन यंग आसले अप टू 40, 50, 60 इयर्स असं ते मॅनेज करतात. मग आणि एक डिपार्टमेंट जिरियाट्रिक म्हणून सांगतात ओल्ड एज पेशंट्स परत थंय त्यास अबाव 70 अबाव 80 असले प्राय असले असं त्या डिपार्टमेंटात. आणि एक फॉरेन्सिक डिपार्टमेंट म्हणतात. फॉरेन्सिक म्हटल्यार केलो क्रिमिनल केसेस पुरो येतात. त्या क्रिमिनल केसेस मेंटल इव्हॅल्युएशन करवायला जाल्यार डॉक्टर्स असं ॲडमिशन करूनच त्यास रिपोर्ट दिवप म्हटल्यार केलो पटी कोर्ट असून रेफर करतात केस नाहीतर पोलीस केस येतात. तसं ना पुरो मेंटल इव्हॅल्युएशन असं मस्त त्या फॉरेन्सिक वॉर्डांत ॲडमिट करतात. आणि एक डिपार्टमेंट म्हटल्यार डिटॉक्सिफिकेशन म्हटल्यार केलो ड्रग्स अल्कोहॉल पुरो घेवचे असतात ते पुरा त्याच पुरा कसं ट्रीटमेंट करायचे म्हणून सांगून डिटॉक्सिफिकेशन म्हटल्यार त्यांचे खैले पुरो त्यास स्टॉप करा एक ट्रीटमेंट आम्ही देतो. तसं रिलेटेड होय ॲडिक्शन रिलेटेड ट्रीटमेंट म्हणतो. सो 4 विभाग मनोवैद्यकीय विभाग लायक विचारते. आता श्रुती, तुमच्या आता इतक्या वर्ष सर्व्हिस अंत ಬಹುಶಃ 8 ವರ್ಷದ ಸರ್ವಿಸ್ ದಾಳ तुम्हाला एक 8 ವರ್ಷದ ह्या सर्व्हिस अंत तुमचे एक वैयक्तिकವನ್ನು ಸಂಗತ ಮುಂದಾನ ಖೇನಪುರ ಮೌಲ್ಯ तुमच्या लगे अळवಡಿಸಿಕೊಳ್ಳುವ साध्य झाला. मेन सांगल्यार टीम वर्क कसं आहे. आम्ही एक टीम वर्क सांगल्यार खाली एक रोगीची आम्ही चिकित्सा देताना त्यांत टीम वर्क असतं. डॉक्टर्स हाऊसकीपिंग डिपार्टमेंट होऊन दे नाही फिजिओथेरपिस्ट होऊन दे. सो एक टीम वर्क म्हणजे सो त्यांच्या वाटतं आम्ही कसं रिलेशनशिप मेंटेन करावे सांगणार. एकच लेखत असत नाही पुरातन लाईक एकोटी स्ट्रेस लेवल हाय असता एकोटी लाईक ॲग्रेसिव्ह असतात. सो त्या टायमार आम्ही कसं त्यांच्या वाट बिहेव करवे शांत रीतीन त्या स्पष्ट आम्ही ताळमे पेशन्स हवे मेन होऊन. सो त्यांनी सांगायचे पण आम्ही आत्ता करून घेऊन. सो तसे एक मेनली ॲक्टिव्ह लिजनर होणं मग टीम लीडर होऊन कसं मी रेस्पॉन्सिबिलिटी घेवे होता. सो त्या एक मेन सांगल्यार टीम लीडर होऊन घेवायचे रेस्पॉन्सिबल पर्सन होऊन मला ते मोल्ड केलं असं. आता एक टीम मोठं कसं काम मग कसं एक पेशंटाची एक जबाबदारी मी कसं घेऊन ಮುಂದುವರಿಸೋ त्या मेन होऊन मला मौल्य होता. आता ब्रदर तुम्ही आता तुमच्या ह्या डिपार्टमेंटात संबंधपಟ್ಟು म्हणताना मानसिक अस्वस्थದಲ್ಲಿ असतात. ती नाक असो बरे थोरली असो बरे. आता ती
ಸಾಮಾನ್ಯ ಹೋನ असत नाही ती एक इंगड ರೀತಿಯ ಬಿಹೇವಿಯರ್ ತಂದೆ असता वर्तन इंगड ರೀತಿಯ असता ते एग्रेसिव्ह होणं असं वाईल्ड बिहेवियर त्यांचा फोन आता ह्या संदर्भात तुम्ही खेळले रीतीर त्यास एक ट्रीटमेंट देता आणि ह्या एक बिहेवियर दाखवे कारण काय म्हण ॲक्च्युली मेंटल पेशंट म्हटल्यार ते नॅक्रास होऊन दे अडल्टस होऊन दे ओल्ड एज ಅಂತ येता त्याला नॅक्रास कसं म्हटल्यार ಕೆಲವು ಪಟ್ಟಿ लहान असतानांत हाय फीवर होऊन एपिलेप्टिक फिट आणि पुरा येता एपिलेप्टिक फिट येतो तो हाय ग्रेड फीवर येतो तो काय तरी चिके ब्रेन डॅमेज जाल्यार मग त्यास त्या नॅक्रांस एक नंबर हायपर ॲक्टिव्ह बिहेवियर येता त्या हायपर ॲक्टिव्ह बिहेवियर कंट्रोल करायला जाल्यार चिके मस्त कष्ट होतो आणि त्याच पुरा किती कंट्रोल मायनर केसेस जाल्यार ते कंट्रोल करायला होता मेजर म्हटल्यार कंट्रोल करणे साध्य नाही मस्त हायपर बिहेवियर असा म्हणून जाल्यार केला फाटी ॲडमिशन करूतात तसं ना पेशंट असं आम्ही कंट्रोल करायला जाल्यार हॉस्पिटल ॲडमिशन अगत्य असता थंय आम्ही काय करता म्हटल्यार पेशंट असं चिके काम करवे मेडिसिन देतो नाहीतर त्यास एक ॲक्टिव्हिटीज आम्ही एंगेज करतो तसं म्हणून असता थंय एग्रेसिव्ह बिहेवियर म्हणण्याचे ते एक चान्सेस येत नाही हॉस्पिटल एन्व्हायरमेंटान घरच्या एन्व्हायरमेंट ते असं कंट्रोल करत तर मात्र आम्ही हॉस्पिटलास घेऊन येतात तसं ते ॲडल्ट सायकॅट्री म्हटल्यार ಕೆಲವು आता आम्ही बघू मेंटल इलनेस म्हटल्यार ಕೆಲವು ಮೇಜರ್ ಮೆಂಟಲ್ ಇಲ್ನೆಸ್ त्यास आम्ही सायकोटिक्स म्हणतो आणि मायनर मेंटल इलनेस असतात मायनर मेंटल इलनेस असल्यार त्यास घरात ट्रीटमेंट करवा होता डॉक्टर लागी धावून कसाला हावे मेडिसिन ते घ्यावं होता तर मेजर मेंटल इलनेस स्किझोफ्रेनिया आणि हायपोमेनिया आणि एफेक्टिव्ह डिसऑर्डर असे पुरा पेशंट असल्यार त्यास घरापर कंट्रोल करे भारी कष्ट असो त्यास हॉस्पिटलायझेशन हांवेंत पडता त्या टायमार ॲक्यूट केस म्हणतो आम्ही ॲक्यूट सायकोटिक डिसऑर्डर म्हणून सांगतो त्या टायमार ते हॉस्पिटलास येवे ऐकत नाही युजली मेंटल पेशंट म्हटल्यार मी नॉर्मल असा मला काही प्रॉब्लेम नाही म्हणून सांगून ते अवॉइड करतात हॉस्पिटलास येवेले जाल्यार घरच्यांनी चिके ह्या चिके जोर करून हाडून तुला ट्रीटमेंट करवतो म्हणून सांगून हॉस्पिटलास हाडून मग ॲडमिशन करवतात कशें तरी ॲडमिशन करतो मग थोड्या दिसांनी ते ट्रीटमेंट आनी स्टार्ट करतो तो ॲडजस्ट होतो मग इम्प्रूव्हमेंट होता तसं आहे आम्ही एकदा येतो कुठले तर ते मस्त एग्रेसिव्ह असताना आम्ही एकदा तर त्यास मस्त फोर्स करे होत नाही आम्ही कसं ट्रीटमेंट प्लॅन असा त्या अकॉर्डिंग टू त्या प्लॅनच आम्ही त्यास ट्रीट करायला हवा हय तसं मग मस्त एग्रेसिव्ह म्हणून जाल्यार आमच्या हॉस्पिटलात एक ट्रीटमेंट प्लॅन असा म्हटल्यार आम्ही एक रेस्ट्रेन करवायचे राईट्स असा आणि नाहीतर रेस्ट्रेन चेअर रेस्ट्रेन बेड नाहीतर इंजेक्शन आणि पुरा देऊन चिके कंट्रोल करायला होता पेशंटास मग समाधान होतो तर आम्ही रिलीज करतो ओके लाईक विचार ओके श्रुती आता तुम्ही एक स्टाफ नर्स दालसो तुम्हाला रोग्या उट्टू डायरेक्ट एक संपर्क असता ನೇರ संपर्क असता तुम्ही रोग्या उट्टू मस्त बोलताओ त्यांचे आरैके करताओ त्यांच्या मोगान बोलताओ त्यातून त्यांचे एक रोग अर्ध त्यांचे गुण होऊन जातात आता ती गुण होणं सोडून जातात तर तुम्हाला एक म्हणून अटॅचमेंट एक असेल ना एक सोडून जाताना बेजोर हवं तर इमोशनल मॅनेजमेंट म्हणून सांगतो तर कसं मॅनेज करता मेनली आम्हाला खुशी विचार सांगल्यार आम्ही दिल्ले ट्रीटमेंट डॉक्टर्सन इवन ॲडवाईस केलं तर आम्ही त्यांच्या 24 hours असता नर्सिंग डिपार्टमेंट त्यांचे कसले प्रॉब्लेम असतात त्यांनी एकदा डॉक्टरला की परत सांगूया त्यांनी इष्टपडत नाही तर आमच्या त्यांनी सांगता असं प्रॉब्लेम पर्सनल प्रॉब्लेम होऊन त्यांच्या बॅक पर्सनल हिस्ट्री असताना पास्ट मेडिकल हिस्ट्री कळलो त्या टायमार त्यांनी अटॅचमेंट होऊन असताना त्यांनी हुशार होऊन डिस्चार्ज पुरा होऊन दावेच्या त्यामुळे खुशी विचार नाल्यार एकदा केसान कसं होता सांगणार डेथ ते अनएक्सपेक्टेड पण असतं एकदा ते बेजार्द संगती होता त्या टायमार सो डिस्चार्ज बरोवन जाताना त्यांनी शोर्ट्स एकदा त्यांनी मान्य आम्हाला देतात कवरान बरोबर बट ॲज अ प्रोफेशनल आम्ही त्या घेत आम्ही सांगता त्यांचं अंडरस्टँडिंग करता सो आम्ही करूनच्या कामास आम्हाला बदल सॅलरी म्हणून असता सो तुम्ही या प्रदेरेचे आम्हाला आम्ही ॲक्सेप्ट करीत नाही तसंच त्यास आम्हाला खुशी असता त्यांचे एक ब्लेसिंग्स असता आम्हाला त्यांनी आशीर्वाद देते एकदा सो त्या पर आम्हाला त्यांचे एक धन्यता भावना आशीर्वाद मागीर त्यांच्या फॅमिली एक रोगी हुशार होऊन येताना त्याच एक गोव्याच्या खुशीत आम्हाला त्यात संतोष असता आता तुम्ही फर्स्ट न्यूरो हॉस्पिटल काम करीत असो नाकांचं संबंधपಟ್ಟವನು ಖೇನ ಪರ ಏಕೆ ನರಸ ಸಂಬಂಧಪಟ್ಟವನ ಕಾಯಿಲೆ ಅಂತ मेनली सांगूनच्या जाल्यार पिट्स म्हणून सांगता आम्ही अपस्मारस म्हणून सांगताय मेनली ते एकडूनच ताप पुरा येताना ताप कंट्रोल जाल्ले नाही जाल्यार पिट्स म्हणून येतात तशें नेक्राव येतात त्यास एज डिफरन्स काही असत नाही सो इथं आमच्या हॉस्पिटलांत त्यास पर्टिक्युलर न्यूरोलॉजिस्ट म्हणून आसा पिडियाट्रिक न्यूरोलॉजिस्ट सो त्यांनी इव्हॅल्युएशन करून
ते तापास संबंधपಟ್ಟले नाही काही तरी बॅक्टेरियल इन्फेक्शन होऊन माथ्यास इफेक्ट झाल्यास ब्रेनच कसाल तरी इफेक्ट झाल्यास म्हणून बघून त्याचे प्रकार मग ट्रीटमेंट स्टार्ट करतात. सो नॉर्मली होऊन MRI स्कॅनिंग CT स्कॅन करून मग त्यांनी ॲडमिट करून त्या सगळ्याला ट्रीटमेंट देतात. लाईक विचार ब्रदर, आता सामान्य होणं एक कुटुंबांत एक फॅमिलींत मानसिक अस्वस्थ नाकरा आसात थोरलें आसात एक कल्ला कोडले सामान्य काय करतात म्हटल्यार त्यास भायर हाडीत नाही, घरा रुमांत ते एक बांधून घालवत आसात. समय एक आहार येनासतना रोवते, डॉक्टरली बोलान येनासतना वामाचाराच्या ಬಗ್ಗೆ ಪ್ರಯತ್ನ करूयते. ह्या पुरा आम्ही ऐकलो आसा आणि बघितलो आसा उकडा. ह्याच्या ಬಗ್ಗೆ तुम्ही काय ते सांगता? ॲक्च्युली तें पुरा आमी वामाचारा तें हें करवेचें म्हणून सांगून ते आदीन पुरा ಮೂಢನಂಬಿಕೆ एक नंबर ಮೂಢನಂಬಿಕೆ ते ॲक्च्युली तें एक पेशंट असं आम्ही तसं ट्रीट करत होईना केदवाई. मानसिक कायला म्हटल्यार तो ॲक्च्युली रियली तो सफर होतो असता आणि त्याच्या माइंडात काय होता असं म्हणून सांगून तेलेच गोत्तू. आणि फॅमिली त्यास ती असं नेऊन गेले तर वामाचारास नाहीतर इंगड काहीतरी लोकल ट्रीटमेंट म्हणतो आम्ही त्यास त्या करवल्यार ते लागतात गुण होतो म्हणून सांगून. ॲक्च्युली त्यांचं गुण व्हायचे नाही ते एग्रवेट होता लेट दल्ला लेट केलं इतकी त्याला प्रोग्नोसिस मस्त गुण ह्या होता. तसं नसताना आम्ही दल्लैत बेगीन कोण फॅमिलीचं ಗೊತ್ತು नाही जाल्यार कोणाला तरी विचारून तरी त्यास दल्लैत बेग हॉस्पिटलास डॉक्टरलागे हाडून दाखवून असं ह्याचे बिहेवियर असा असे चेंजेस दिसता सामास म्हणून सांगून इमिडिएट ट्रीटमेंट स्टार्ट केल्यार त्या प्रोग्नोसिस मस्त बेगीन हुशार होतो तो. मग किती आम्ही लेट केलो तितकी ते क्रॉनिक पेशंट होतात मग कंट्रोल करे होत नाही की होतात तसं नाही मेडिसिन तिथे इफेक्ट होत नाही असं. आता स्टार्टिंग अक्यूट स्टेजवर आम्ही बेग ट्रीटमेंट स्टार्ट केल्यावर काही नाही आता ताप आम्ही ताप येताना कुठे डॉक्टरला गेल्यावर आता कुठले तरी गुण होता ताप कुठे एक 4-5 दिवसांनी हुशार होतो. तसं ते ह्या कुठं मेंटल इलनेस कुठं आम्ही नेग्लेक्ट करावे ना. फॅमिली मस्त काय करतात एक सोशल स्टिग्मा म्हटल्यार एक समाजात एक नमनी हो मेंटल तले तो मेंटली पेशंट तो तले पिसो तले एक नमनी आयसोलेट करवे बघतात. ते केदूय तसं करावे ना. अद्दी काय करीत ते म्हटल्यार चैन बांधून घालवायचें घरा भितर ठेवायचं काही बाहेर सोडवायचं नाही तसं पनिशमेंट करीशे. आत्ता परत एज्युकेशन होतो तो जे अवेअरनेस येतो तो आता पुरा हॉस्पिटलास येऊन ट्रीटमेंट आणि करून ते हुशार होतात. दानरू ब्रदर ॲक्च्युली एक दखल्या पर्सेंटेज ऑफ जन असतात मानसिक अस्वस्थ होऊन असतात. आता ह्या एक असताना आमच्या समाजाची जबाबदारी कसं नाही आणि समाजाच्या जनास आम्ही कसं एक शिक्षण देऊ? ॲक्च्युली त्यांत मेंटल अवेअरनेस म्हणून सांगतो आपण ಮೆಂಟಲ್ ಹೆಲ್ತ್ ಅವೇರ್ನೆಸ್ ಅಂತ ಕೆಲವು ಕಡೆ ಆಮೇಲೆ ಪೂರ ಕ್ಯಾಂಪ್ ಅನ್ನು ಪೂರ ಕೊಡ್ತಾವೆ. ಇತ್ತೇ आता ಕೆಲವು ಕಡೆ ಕೆಲವು हॉस्पिटलांसून पुरा कॅम्प पुरा जातात. त्या कॅम्पवर जाताना असं पेशंट म्हणजे असं संबंध आल्यावर आम्ही अवेअरनेस देऊया त्यास म्हटलं समाजाच त्यास ಗೊತ್ತು नाही हेले काय प्रॉब्लेम होता असा कसं मला ಗೊತ್ತು नाही मेंटल इलनेस म्हणतो कुठले हो त्याने एक माते होऊन होतं त्या ह्या सांगून त्याला एक इंगडत थोडे बघतात. तसं ते असं आम्ही असं प्रॉब्लेम असल्यावर असं डॉक्टर्स असं ट्रीटमेंट देऊया त्याचं म्हणून सांगून एक अवेअरनेस असा केल्यावर ते कुठले नेऊन हॉस्पिटल असताना नेऊन ॲडमिशन आणि करू होता. असं तर मायनर केस म्हणून जाल्यार डॉक्टरला नेऊन जाऊन मेडिसिन देऊन त्यास गुण करूया होता. होय गुण करू होता जाल्यार आम्ही केद्दो आम्ही त्यास ह्या भूताच्या प्रेताच्या पुरा उपद्रसा आणि कोणी त्याला माट मंत्र केले असत तसं म्हणून सांगून त्याने घरात होऊन आणि चेड होता आणि त्या लोकल ट्रीटमेंट असं नेऊन जातात. म्हटल्यार माट काढवायचे आणि त्याला एक कसं तरी पूजा करवायची दैवाच्या पुरा हँग करायचं तसं परत केल्यावर त्या एक टेम्पररी रिलीफ गावा पिरे थोडं त्याच्या मेंटल हेल्थचे चेंजेस हवे पिरे जाल्यार ते परमनंट क्यूर म्हणून सांगता येत नाही. परमनंट क्यूर हवे जाल्यार आम्ही डॉक्टरला घेऊन तो हॉस्पिटलला जाऊन सायकॅट्रिस्टच दाखवू. आता तुम्ही प्रति पोटी आम्ही एक सांगत असं ऑलवेज नर्सेस आर द राईट हँड ऑफ द डॉक्टर्स म्हणून सांगता. आता तुम्ही ह्या वृत्तीस जॉईन होताना तुमचा आरंभिक दिवस कसा होता? आरंभिक दिवस सांगणार आम्हाला एकदा जॉब असं आम्ही जॉईन झाल्यापर्यंत आम्हाला पेशंट देत होते स्टार्टिंगात. तेथे एकदा मी ऐकलं की कितीच मी आहे जॉब आईला मी म्हणून सांगणार आम्हाला ते कसं मॅनेज करूया आमच्या सिनियर पुरं असतात. सो एकदा सांगून देतात मग इतर त्यांना आम्हाला इतर होते नाही कसं करूया डे लाईक कंटिन्युअसली जाऊन त्यांच्या लगे डाऊट येतात त्यांनी सांगून देतात नाही सिनियरिटी पुरा दाखवतात. सो तसं असताना आम्हाला ठीक आहे कितीच या प्रोफेशनल्स मी आईला म्हणून आले ना ते मग पेशंटचे काय बघताना मला अगदी गावाले सुरवेस गावाले पेशंट बर्न झाले त्या फुल. सो त्यापुढे बघताना मला ह्या प्रोफेशन मी चूज केलं सुटेबल नाही म्हणून झाले ते.
सो त्या टायमार म्हाज्या अम्मान माले धैर्य दे. धैर्य दिले न्ही सांगल्यार तूं इश्ट होवन त्या प्रोफेशनस गेलेस तर स्टार्टींग अंत सो मागीर ते सम होता क्रमेण म्हूण मागीर आमी डॉक्टर लागीं अशें कम्युनिकेट पुरा करून अर्थ जालें ना जाल्यार तेंच्या लागीं इतरून पुरा पेशंट लागीं आमी बोळोवन पुरो वताना सो माले कॉन्फिडेंट इन्क्रीज जालें सो मागीर इंट्रस्ट आयलें मागीर आमी एक लीव घेवं जाल्यार नाका माले ड्युटी दावे तशें पुरो एक मनोभावन आयलें जबाबदारी तर जबाबदारी आयलें वय जीवनांत. तसं जाल्लें न्ही ह्या पोजिशनांत आतां आमी कॉन्फिडेंट होवन सांगत एक पेशंट आमी मॅनेज करता म्हणून आता तुमचं एक परिचय बघताना तुम्ही ICU विभागांत काम केलं. वय वय सामान्य होऊन आम्ही सांगत असं ICU एक काम गावल्यार नर्स म्हणून करू येतं म्हणजे भारी कष्ट तुम्ही हां वय वय ह्याच्या बघे काय सांगता. ॲक्च्युली माझं इंटरेस्टिंग एक फील्ड डिपार्टमेंट सांगणार ICU किती सांगणार नाव बघताना इंटेन्सिव्ह क्रिटिकल केअर युनिट म्हणून सांगतो क्रिटिकल सांगणार ते सांगतो की बाकी प्रयोग सोसायटीची कसं की मे बी ते आता जीव ओढीत असतात तसे पेशंट मात्र अंतिम हां तशें मात्र न्ही कोणाच क्लोज मॉनिटरींग हवंय सो मागीर क्लोज ऑब्जर्वेशन नाही तर वार्डान घातल्यार इन्फेक्शन रेट चड होवपाचे चान्सीस आसता त्याच परत हार्ट पेशंट होंडे न्ही जाल्यार सिवियरली कसले तरी प्रॉब्लेम असल्यार तशेले पेशंटांक पुरा ICUंत एडमिशन करतात सो क्लोज मॉनिटरींग जाल्या पर्यंत त्याच ICUचे केअर रियली रिक्वायर्ड नाही म्हणून जाल्यार त्याच वार्डात शिफ्ट करतात इथं मेन रोल सांगल्यार आमी खाली डॉक्टरचा त्यांनी सांगितलं की आमी खाली बिटवीन डॉक्टर्स अँड पेशंट मात्र न्ही पेशंट पार्टी लाईक संबंध त्यांनी व्यक्तीच्या रिलेटिव्स मेन रोल असता सांगल्यार पेशंट मे बी अनकॉन्शियस असतात सो तेंच्या लागीं आमी हिस्ट्री कलेक्ट करूं वयतले तसं पेशंट कोण रवत होते घरात सो तेंच्या लागीं आमी हिस्ट्री कलेक्ट करता आनी कसं आमच्या सायडासून त्याच लायकाचे ट्रिटमेंट देवन कितले बेग त्यांच हुशार हवे आमी ट्राय करूं त्या करता मागीर पुरा हिस्ट्री आतां रोगीचे संबंधी को डॉक्टर लागीं सांगूं वयत नाही तसं आमच्या लागीं शेअर करतना आमी त्या विवरण्या पुरा घेवन शॉर्ट होवन आमी डॉक्टर्स सांगता त्या ट्रिटमेंटस अनेकूय त्यांचं पॉझिटिव्ह हे जाता सपोर्ट होता त्या एक्झाम्पल सांगूचे जाल्यार आमी डायबेटीक पेशंट पुरा जाल्यार तेणी काही मेडिसीन घेवत असतात घरा त्या पुरा आमी नाही घेयत तरी मेडिसीन प्रिस्क्रिप्शन कसले तरी असल्यार सो तो पुरा हाडून दिल्यार ते आमच्या ट्रिटमेंटस अनेकूय एक सपोर्टीव वे सारकें जाता सो मागीर पेशंटस आमी घरचें वातावरण देवायचें सो सेम लायक तेणी कसं घरा लाईफ लीड करतात त्यात आमी वातावरण हॉस्पिटलान तो क्रिएट करले बघतो त्यामुळे सो रोगी चोटी एक इंटरपर्सनल रिलेशनशिप म्हणून सांगतात मेन हांवें जाल्यार तेत सो कशें आमी तेंचो बिहेव करता तेणी कसं आमच्यो नंबिकेतून कसले पुरो विशय आमचो शेअर करतात ते पुरो आमी एट द एंड ट्रिटमेंट तसं सपोर्ट करता होय त्यांना लिमिट तुम्ही पेशंट होतो मस्त क्लोज त्याच म्हटलं आणि एक मी ॲड करतो म्हणजे एक कॉन्फिडन्स बिल्डअप करायचं आहे म्हटलं पेशंट नर्स रिलेशनशिप म्हणतो आम्ही त्यास त्या कॉन्फिडन्स बिल्डअप करताना त्यास एक नंबरने धैर्य येतो धैर्य वय आत्मविश्वास म्हणायचा येतो त्या मेन ऍक्च्युली आम्ही वय वय वेग गुण होता आणि ही आम्हाला चुकट रीतीन बघता असत माझे प्रॉब्लेम सॉल्व हे होता गुण जाल्ले ते बेग गुण होता म्हणून सांगायचं एक कॉन्फिडन्स येतो पुढले एक मॉरल त्याच्या लागी एक इम्प्रुव्हमेंट होता दॅट इज माय एको टायमार फर्स्ट डे तेणी प्रोवायड करता आमच्या लागीं सांगूय पुरा त्याच एकदा कॉन्फिडेंट नंबिके बिल्डअप केले पर्यंत हेंच्या लागीं सांगल्यार आमचे ट्रिटमेंटा सपोर्ट होता आमी बेग गुणवून घरा धांवतो फॅमिली मेंबर्स टायम स्पेंड करवत तसं परत थिंकींग येतं ते मागीर आमचे बॉन्ड स्ट्रॉंग होता उमेश आता एक शिक्षण पडवून आज आयत्या समाजांत जीवनांत काहीतरी एक अप्स अँड डाऊन्स होते म्हणून एक असता तकले विचारस एक टेन्शन करून डिप्रेशन टायपार हवे ते ह्या पोरा असताना आम्ही आमचे मन कसं आम्ही सदृढ करून घेवतो ॲक्च्युली आत्ताच्या काळात आम्ही बघितल्यार आता यंग हे मॉडर्न सोसायटी म्हणून सांगतो आम्ही ह्या मॉडर्न सोसायटींत पुरा मस्त प्रॉब्लेम्स जाता म्हटल्यार एवरीथींग इज फास्ट जाता पुरा आम्हाला इन्स्टंट रिझल्ट गावीस हवे आता तसं नसताना नॅक्रास तशें आमी सगळे आम्हाला शिकोवे आमचे नॅक्रास डॉक्टर शिकोवे इंजिनियरिंग शिकोवे अद्दी पुरो तशें प्रॉपर हें नाही ते मस्त कंडिशन पुरो नाही ते आम्ही किती शिकलो तितली एक सॅटिस्फॅक्शन होते आता कोणास एक नमुनी सॅटिस्फॅक्शन म्हणे नाही किती असून दे आमच्या लागीं जाल्यार मेन काय म्हटल्यार आमी केद्दो आमी आमचे लेवलांत आमी सॅटिस्फॅक्शन होऊन आसतो तेद्दो आमच्या पुरा
प्रॉब्लम्स होंदे कसले होंदे ती यावेचे साध्य नाही जाल्यार केलो फावटी काय होता म्हणल्यार आतां वर्कींग वुमन सांगितल्यार थंय एक घरचे रेस्पॉन्सिबिलिटी आसता, कामाचे रेस्पॉन्सिबिलिटी आसता आनी नेकरांच बघावें तसं मस्त रेस्पॉन्सिबिलिटी असताना स्ट्रेस बिल्टअप होता. स्ट्रेस बिल्टअप होताना त्या स्ट्रेस कसं आम्ही मॅनेज करावे म्हणून सांगून केलो फावटी कळत नाही आम्हास. आता मेन काय म्हणतो म्हटल्यार आमी एक स्ट्रेस रिलीज करावे म्हणून जाल्यार आमी एक नेगेटीव आमचे पॉझिटिव्ह थॉट्स आमी बिल्डअप करावे. आमी केन्ना नेगेटीव सवय ना आमी मी माझ्यान तें होयत नाही म्हणून सांगायचें आमी ह्या लेवल अशी येना होय माझ्या लागी साध्य आसता तें मी पॉझिटिव्ह थिंक करावे आमी सांगतो न्ही केन्ना आमी पॉझिटिव्ह थिंक करतना आमी कसले प्रॉब्लेम आमच्या लागी सॉल्व करावे जाता. आनी आतां तुमचे योगा क्लास आसा, मेडिटेशन आसा तशें करून आमी अटेंड केल्यार आनी एकान एक आमी बोलोवन एकल्या लागीं म्हाजे असा प्रॉब्लम आसा क्लोज फ्रेंड्सा लागीं आमी बोलोवन आमी आमचे प्रॉब्लम्स सांगून आमी सोल्युशन गावता एक तशें आमी रिलेशनशीप आमी बिल्डअप कराय. नेकरांचे आतां काय म्हटल्यार पेरंट्सांस मस्त टायम गावत नाही बघूयांच ते कसले करतात नेकरां कसले स्टडी करतात नाहीतर मोबायलान तत स्पेंड करतात मस्त टायम. तसो नासतना पेरंट्स समज ते असं बघितले नाही म्हणून जाल्यार एक नमुने त्यांचे ॲक्टिविटीज चेंज होता. तेद्वा मेन आमचे ते एक पिरियड आसा नेकरांचे पिरियड आसा एक 5 to हायस्कूल आसून कॉलेज आसा त्या एजांत आमी मस्त केअरफूल घेवया आमी नेकरां मॅच्युरिटी एज म्हणून सांगतो आमी त्या एजांत नेकरांस मस्त आमी ऑब्जर्व कराय वता तेंचे कसले ॲक्टिविटीज मोबायलान स्पेंड करतात ते खंय भायर जातात ते केलो फावटी आत्तां पुरो आमी आयकतो केलो कडेन ड्रग्सांनी पुरो सप्लाय करतात स्कुलाच्या वरांडांत थंय ते पुरो तें पुरो आमी मस्त केअरफूल हांवें नेकरां लागीं पुरो ती खंयले अननेसेसरी ॲक्टिविटीज आसा पुरो आमी मस्त तांकां एनकरेज करावी ना जाल्यार ती आमच्यांनी आमी ऑब्जर्व करून त्या चिकोट रितीन तांच्या फॅमिलींत डेवलप करा आमी प्रॅक्टीस करावें चेड होवन त्यास आमी मेन फोकस करावें. आनी एम्प्लॉयज आमी मस्त स्ट्रेस घेवन अननेसेसरी स्ट्रेस घेवन तुका तरी आमी हे मनाचे चेड होता स्ट्रेस चेड होवन मागीर आमी ते कंट्रोल करावें. तसो नासतना आमी ते एंग्जायटी म्हणतो आमी त्या एक एंग्जायटी लेवल आमी चेड जावे सोडावे ना केदवाय जाल्यार ते आमी पॉझिटिव्ह थिंक करून आमच्या लायफान कसले प्रॉब्लेम आयल्यार आमी फेस करून आमी ಮುಂದುವರಿಸಬೇಕು नायक विचार सांगला. आता सिस्टर तुम्ही एक यशस्वी नर्स म्हणून सांगू म्हणता त्याच्यात खैना पुरा गुण हवा सामर्थ्य हवा. मेन सांगल्यार ॲक्टिव्ह लिजनर म्हणून सांगता. मेन आमी पेशन्स हवे ताळमेंत कसले आमी पेशंट सांगता नाही कोण तरी डॉक्टर्स कसले सांगता सो ते पूरा आमी आमी सावधान घेवन कसं ट्रीटमेंट हेल्प करी सारके हांवें ते ॲक्टिव्ह लिजनर म्हणून सांगता हेका. मागीर मेनली पेशन्स मागीर पेशन्स सांगता ताका ताळमेळ हवे मागीर स्ट्रेस मॅनेजमेंट करवे गोत्तावे आनी प्रॉब्लेम सॉल्विंग केन्ना तरी प्रॉब्लेम आयल्यार डिपार्टमेंट लेवलान केन्ना तरी प्रॉब्लेम आयल्या न्ही कॉलिग्साच्या मिडल कसले तरी प्रॉब्लेम आयले आतां आमीच प्रॉब्लेम अंत पडून कॉलिग्सच प्रॉब्लेम अंत आसा न्हू आमी पेशंट केअर देवेचे त्या मस्त थिंक करवे वयत न्ही. सो आमच्या मिडल आसले कसले प्रॉब्लेम वर्क प्लेसान प्रॉब्लेम असतात सो बिकॉज पूर जण बदल एनवायरमेंट आसून येतो एकदा येवन त्या डिपार्टमेंटान सेट जावं पुरो टायम घेतो. आतां सिनियर्स असतो ज्युनियर्स आयिल्ली फ्रेशर्स पुरो आसता जस्ट नर्सिंग कंप्लीट करून येयल्ली आसता सो तेंची के एन्झायटी लेवल स्ट्रेस लेवल परत चड आसता. सो त्या टायमार त्यांचं आमी कशें एक एज अ सिनियर नर्स न्हू कशें आमी त्यांचं इन्स्ट्रक्ट करता नाजाल्यार पेशंट सायड कशें आमी त्यांचं प्रॅक्टिकली शिकोवन दिता तें मेन वता. हय हय तसं आता ब्रदर तुमास आता तुमचे एक डिपार्टमेंट मानसिक अस्वस्थದಲ್ಲಿ नाकरा होंदे थोरली होंदे येतात ती आता 1-2 दिवसांत डिस्चार्ज होऊन जायत नाही त्याच एक लॉंग ड्युरेशन टाइम घेता तर तो तुम्ही रोगी उठ्टू तुम्ही खैली रीतीर संबंध बेळसोवन घेता. ॲक्च्युली मेंटल पेशंट म्हटल्यार त्याच लॉंग ड्युरेशन एडमिशन हांवें वता चेड होवन तसो नासतना कुडले त्यास आमी डिस्चार्ज कराय होयत नाही म्हटल्यार एकदा त्यास ट्रीटमेंट स्टार्ट करतो तो ते इम्प्रूव होईसर आमी चिके वेट करून एक वार एक्चुअली आमी 1 week to 2 weeks त्यास इम्प्रूव हवे लागता टायम लागतो मेडिकेशन पुरो एफेक्ट होईशे मेनास ते चेड होवन मेडिसीन स्टार्ट केल्यार त्याचे ॲक्शन होवें जाल्यार मेडिकेशनाचे 1 week नाहीतर 2 weeks लागता. तसो नासतना आमी पेशंटास ते इमोशनली मस्त डिस्टर्बन्स असतात ते एक त्यास हॉस्पिटलास येवच्यान इश्ट आसत नाही एक आयल्या परांत
त्यास एक फ्रीडम म्हणे असत नाही. घरात आल्यावर त्यास फ्रीडम असता काही दावत त्यास हॉस्पिटल तर कुठले त्यास हॉस्पिटलांत तर आम्ही बरा व्यायाम असं डिस्चार्ज करीत नाही बेगीन म्हणून सांगायचं एक नंबरने फिलिंग्स असता. आणि हॉस्पिटलांत मेंटल हॉस्पिटलांत काय म्हटल्यार मस्त सिक्युरिटी परत होतात चेडोवन त्याच बाहेर दावे आणि सोडित नाही चेड. इंगड जनरल हॉस्पिटलांत जाल्यार त्यास कुठले दावत डिस्चार्ज करवतो रिलेटिव्सांस सोडतात. इथे आम्ही चेड रिलेटिव्सांस अटेंडरांचे सोडित नाही आम्ही. काय म्हटल्यार ते अटेंडर येतो कुठले ते रडतात त्यास घर नेऊन दाया म्हणून हट्ट करतात मस्त. त्यासाठी त्या ट्रीटमेंट जनरल हॉस्पिटलच्या ट्रीटमेंट आणि मेंटल हॉस्पिटलच्या ट्रीटमेंट इंगट नमनी असता. त्यास आता 1 to 2 weeks एकदा ट्रीटमेंट स्टार्ट करतो आम्ही. इम्प्रूवमेंट होई त्या इल्ल्या मुखेत आम्ही त्या सायकोलॉजिकली त्यांचे एक सपोर्ट देतो आम्ही. तू हॉस्पिटला जायल्ल्याने तुला आता इतकी इम्प्रूवमेंट झालाय तू ट्रीटमेंट घेऊया नाहीतर तू मत्त्यान तुला मत्त्यान हॉस्पिटलांत येऊया होता म्हणून सांगून आम्ही त्यास जाल्ले ते सायकोलॉजिकल सपोर्ट देऊन काउन्सिलिंग करून मग असं फॉलोअप करावे. हॉस्पिटलात एकदा तो डिस्चार्ज होतो तो मग येईन रवे येईना तू फॉलोअप करून डॉक्टर्स येऊया हॉस्पिटलास म्हणून आम्ही काउन्सिलिंग आणि करतो त्यावेळेला. ओके लँग्वेज सांगायला. आता सिस्टर आता तुमचं एक प्रति जीवनांत एक हे सर्व त्यावेळेस साध्य नाही म्हणून सांगते एक पेशंट नाही तर एक तरी संदर्भ असा आहे. ಸಂದರ್ಭ ಸಂಗ್ಲ ಸುಮಾರು ಅನ್ಸತ್ತೆ ಹಂಗಾರೆ ಇಟ್ಲೆ ವರ್ಷ ನಮಗೆ ಸುಮಾರು ಪೇಷಂಟ್ ಹತ್ರ ನಮಗೆ ಇಂಥ ಇದೇನು होय तसं एक विषय सांगणार एक ॲक्च्युली पेशंट नाव आम्ही सांगू नाही का मग असं तसं त्यांनी एकदा ॲडमिट होऊन होते मी एनपाईन काम करताना एनपाय ICUन काम करताना. सो ऑलरेडी डॉक्टरने सांगितलं व्हेंटिलेटर सांगणार आम्हाला ब्रिथिंग असं सपोर्ट करायचं एक मशीन व्हेंटिलेटर म्हणून सांगता. सो त्या घातल्यान त्यांनी आणि 99% चान्स नाही म्हणून सांगणार ओन्ली 1% होप होते. जाल्यार पेशंट पार्टी कसं तरी करून त्यास आम्ही रिकवरी करून घरा नेवे नेकला पुरा असतात म्हणून ತುಂಬ ट्राय करीत होते. सो तसं नसताना आम्ही आता एक चॅलेंजिंग सारखे घेऊन काय किती आम्ही एक चॅलेंजिंग सारखे घेऊन रेस्पॉन्सिबिलिटी घेऊन त्याच ट्रीटमेंट केल्यार त्यांनी हुशार होतात म्हणून एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आम्ही त्यांचं वर्क करून त्यांनी रिकवरी होऊन 1.5 month ICUन जाल्यापर्यंत वार्डांत होऊन 3 month जाल्यापर्यंत डिस्चार्ज होऊन त्या जाल्यापर्यंत मी त्यांच्यावर कॉन्टॅक्ट नाही पेशंट कॉन्टॅक्ट नाही लाईक नॉर्मल पेशंट कसं येतं तसं त्यांना डिस्चार्ज झाल्यापर्यंत आम्ही कॉन्टॅक्ट कोणाला घेतो त्यांनी तर फॉलोअपच येताना कधी तरी OPD सायल्यार आमच्या लगेच सांगून पुरा मिटवून जातात. या पेशंट कसं झालं सांगल्यार मी फर्स्ट न्यूरो जॉईन होताना एक बस ಸ್ಟಾಪ್ ಅಂತ ಬಸ್ಸಸ್ ವೇಟ್ करताना माझ्याला घेऊन सांगतो ಸಿಸ್ಟರ್ ನೀವು ನನಗೆ ಅದನ್ನು ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀರಲ್ವಾ ನನ್ನದು ಪರಿಚಯ ಆಗಲಿಲ್ವಾ मला लाईक कोण म्हणून का तुम्ही सुमार पेशंट असतात नाही होय त्यात त्यांनी आयडेंटिफिकेशन सांगता मी असे असे होते डॉक्टरने सांगितले आणि त्यांनी काही त्याला होत नाही त्या टायमार असं सांगले त्यांनी काही चान्सच नाही म्हणून त्या रिकवरी झालेला पेशंट मी त्यात आमच्या हॉस्पिटलात एक डिपार्टमेंटान काम करीत असतात. सो त्या एक विषय आम्हाला त्यांनी येऊन आम्हाला आयडेंटिफाय करून तुम्ही आम्हाला केअर दिलं सो तुमचे पुरा एफर्ट टीम वर्क असून मी आता नॉर्मल लाईफ लाईक त्या सांगताना मी मरुजन्म घेतला असं म्हणून सांगा. सो देवाचा एक आशीर्वाद असता प्लस आम्ही एक काम करून त्यांनी एक रिकवरी झाल्याचं म्हणून एक त्या बघताना मग नेक्स्ट पेशंट आयल्यार चॅलेंजिंग होऊन घेतल्यार सो साधारण मट्टाच त्याच इम्प्रूव्ह करवत म्हणून एक त्या एक माझ्या लाईफान मी एक विचारून दावेना. चालेल उमेश तुम्ही काय सांगता ह्यापैकी. होय तसं माझे एक एक्सपिरियन्स म्हटल्यार मी एक हॉस्पिटलांत असताना काम ड्युटीर असताना एक पेशंट डिप्रेशन पेशंट तिने सुसाईड अटेम्प्ट केला. त्या सुसाईड अटेम्प्ट करताना आम्ही कोणी लग्गी नाही तो जाल्यार इंगड एकलो पेशंट येऊन इमिडिएटली सांगितलं असं असं एक पेशंटाने हँड केला असं सांगून असं आम्ही मस्त कुठले आम्ही इमिडिएट रश होऊन त्या पेशंटास आम्ही प्रिव्हेंट केलें. ते म्हटल्यार तितली जाल्यार कुठले आम्ही अटेन्शन दिल्या निमित्त तो वांचलो म्हणून सांगून एक त्या एक भारी काम असं एक संदर्भ म्हटल्यार मस्त डिप्रेशन असल्यास आम्ही क्लोज ऑब्झर्वेशन तोवतो जाल्यार ते काय करतात म्हटल्यार ते टायम सोदीत असतात कोण स्टाफ लग्गी नायसा कोण नायसा म्हणून सांग त्या टायमार ते सुसाईड अटेम्प्ट करायला ट्राय करतात. त्या एक आम्ही असं एक स्टाफांचं एक अवेअरनेस म्हटल्यार आम्ही किती अलर्ट हावे केद्वाय आम्ही 24 hours पेशंट असले पेशंट असताना आम्ही अलर्ट हावे म्हणून सांगायचे एक आम्हाला अवेअरनेस. करेक्ट. आता आम्ही एक 3 वर्षात अगदी बघू गेल्यार एक ಕೊರೋನಾ ಇಲ್ಲ एक संदर्भ इडೀ प्रपंचದ अल्लोलकल्लोलदಲ್ಲ एक घटने का नाही तर एक संदर्भ म्हणून सांगून आता ह्या संदर्भात तुम्हाला इडೀ प्रपंच तुम्हाला प्रशंसा ध्यान असा झाल्यारो त्या संदर्भात तुमच्या मनस्थिती कसा होता आणि तुमचा संसार ते
जबाबदारी कसं तुम्ही निभायचं न्हू म्हणून. कोरोना टायमार सांगचे जाल्यार लायक ते एक हॉरिबल टायम म्हणून सांगवात. ते कोविड-19 सांगचे पॅन्डेमीक आयिल्ले तेदो मेनली सोसायटी आमी अवॉयड करीत होते. अवॉयड सांगल्यार आमी पेशंट टच करून येतो. तर ते मेनली ते सोसायटीच्यान अवेअरनेस नाय ते लायक काही टायपान ते स्प्रेड जाता. मागीर ते डिसीज फर्स्ट टायम पुरो जावन असो. सो तेजे पयली चड आमास माहिती काही गावत नाय ते. तसो नासतना रॉंग इन्फॉर्मेशन तेणी आमास एक अवॉइड केल्या सन्निवेश आसा. बट त्या जाल्यार आमी पेशंट केअराचो काही प्रॉब्लेम करीत नाही. तो पेशंट आयले एज अ नॉर्मल कोण ना कोण आमी ट्रीटमेंट देत होता. ते समस्या जाल्ले प्रोटेक्टिव्ह डिवायसेस पुरो प्रोवायड करीत होती. सो तसंच आमी पेशंट केअर नॉर्मली रितीन करीत होता. इवन द सोसायटी आमी अवॉइड करूं ना जाल्यार क्वारंटाईन सारखे बघित होते जाल्यार आमच्या फॅमिली सपोर्ट करीत होते. माझे हजबंड ऑलरेडी मेडिकल प्रोफेशन जाल्ले मितानी माले मागीर पॉझिटिव्ह ह्या गावत होते. तसं म्हणून इन्स्पिरेशन गावत होते. तसं मला पेशंट केअर असते काही प्रॉब्लेम आयिल्लो नाही. उमेश तुम्ही काय. हय तशें इथे आमच्या इंडियात आनी कंपेर केल्यार गल्फांत आनी पुरो मस्त सोफिस्टिकेटेड हॉस्पिटल आनी पुरो लोक केअर पुरो दिगीत. असो नासतना आमकां ती एक कश्ट जाल्लो नाय. इमिडिएट आमी ICU पेशंट आसा आनी पुरो इमिडिएट आमी ट्रान्सफर करीत तो पेशंट आस आनी आमी जाल्ले ती आमी प्रिकॉशन्स घेयत तो आमी. आतां इंटरनॅशनल हें तो केअर घेवचें म्हटल्यार ICU केअर पेशंट आसा आनी पुरो इमिडिएट शिफ्ट करता फुडले ते आमी हँड ओवर केल्ले म्हणून कितें जालें आमच्या वार्डानसून आमी कितली आमी हें करता केअर घेतो ताच्या पर्यंत रेस्पॉन्सिबिलिटी ते आसा आमी देतो. मागीर थंय हॉस्पिटलांत केल्या पटी काय वयता स्टाफ शॉर्टेज येयते मागीर फेसिलिटीसांनी पुरो केल्या पटी उणें वयते. त्या टायमार आमी एक्स्ट्रा काम कराया पडत ते आमास ताजो आमास वर्कलोड चिके चड वयता. स्पेशली त्या टायमार एक डेथ रेट चड वयत आसा. हय हय त्या बघून ॲक्च्युली सगळे शॉक वयता. हय आमी फॅमिलीचं कावन्सिलींग कराया वता फॅमिलीचं कंट्रोल कराया वता. त्या बघावे म्हणून आसता पेशंट आसा जाल्यार मस्त रिस्ट्रिक्शन्स आसता त्या टायमार सोडीत नाय गोंयांनी पुरा. आनी डेथ जाल्ले पेशंट आसा कुडा आमी त्या फॅमिलीचं हँड ओवर करीत नाय. तो त्या सपरेट जावन बरियल ग्रावंड आसा पुरो नेऊन जायते. आनी आमास आनी एक रेस्पॉन्सिबिलिटी आमच्या फॅमिली कुडा आमी केलो पटी हें केअर घेवया वता. म्हटल्यार आमी त्या ड्रेसांत जावन फाटी येतना मत्तेन घरा जातना आमी मत्तेन त्या ड्रेसांनी काडून आमी न्हावन आनी पुरो आमी आमचे हें केअर हेल्थ कुडा केअर घेवया आमच्या फॅमिलीज कुडा ते आमी प्रोटेक्शन दिवया वता. लायक विचार आता सिस्टर आता हे तुम्ही रोगीचं चिकित्सा देता त्या संदर्भात त्याला काय तुम्ही चिकित्से हवे त्यांना पुरा तुम्ही ट्रीटमेंट देता त्या संदर्भात तुम्ही खेळ रीती एक ಮುಂಜಾಗ್ರತೆ ವಹಿಸ್ಕೊಂಡು घेव्या होता. ಕೆಲವು ಪಟ್ಟಿ ಪೂರಾ ಅಡ್ಮಿಷನ್ होताना तर पुरा टेस्ट पुरा करतात. त्या एकल्याच एक तर स्प्रेड व्हायचे एक डिसीज असतात. तर त्या संदर्भात आम्ही मेन होऊन आईला पुरा पेशंट असं लाईक पर्सनल प्रोटेक्टिव्ह इक्विपमेंट म्हणून सांगतात. नॉर्मल होतं ब्लड विड्रॉ करताना नाही जाल्यार पेशंट सक्शन म्हणून सांगतो कफा पुरा काढताना ग्लव्स मास्क ते पण नॉर्मल आम्ही यूज करतात. एकूच संदर्भात कसं होता स्टार्टिंगान त्यांनी ब्लड रिपोर्ट्स केले नाही जाल्यार ॲट द एंड रिझल्ट लाईक मे बी त्या एक डिसीज त्यांच पॉझिटिव्ह म्हणून आयल्यार बट आम्ही त्या पेशंट लगेच ते दाखवत नाही. लाईक त्यांचे केअर कसं आम्ही प्रायर होऊन देत होतो तसंच होता. जाल्यार आमच ते टेन्शन येतं कसं होतं कोण ना तसं पुरा त्या सावेदांना टेस्ट पुरा करतो. ते एक टायटर लेवल म्हणून पुरा असतं. आता हेपॅटायटीस म्हणून सांगूचे जाल्यार टायटर लेवल म्हणून असतं. तसं काय बियाचे म्हण असत नाही. सो ट्रीटमेंट असतं एखाद्याच त्या अनएक्सपेक्टेडली त्या मस्त ह्या जाल्यार त्याच ट्रीटमेंट म्हणून असतं कंट्रोल करूचे एक येतं. तसं डेंजरस म्हणून नाही. नाही ओके उमेश आता ह्या नर्सिंग कोर्स कोण केले असत ती चड होऊन विदेशीच जाऊन एक वृत्ती जीवन करू ते एक होता सर ह्या ಬಗ್ಗೆ तुम्ही काय म्हणता. ॲक्च्युली नर्सिंग प्रोफेशन म्हटल्यार तें एक गूड प्रोफेशन आनी ते इंडियात आतां मस्त नर्सिंग स्कूल ऑफ नर्सिंग आसत तसो मस्त स्टाफ्स भायर येत आसत. त्याच इतके स्कोप चिके उणें म्हटल्यार संबळे चिके उणें तसं होऊन ते काय करतात म्हटल्यार एब्रॉड आस जावन एग्जाम आतां UK USA ऑस्ट्रेलिया पुरो दवरून जाल्यार एक एग्जाम पास होवन त्या एग्जाम पास होवन ट्राय करून ते जातात चेडून थंय म्हटल्यार चेड इन्कमेचे चेड वता आनी स्टँडर्ड ऑफ लिविंगेचे चिकोड आसा आनी फॅमिली न्हूंक गेल्यार त्या स्कूल एज्युकेशन पुरो चिकोड आसा. तसं पुरो आमचे रिस्पेक्ट देवेचे चिकी एब्रॉड कंट्री कंपेर टू सो म्हटल्यार तुम्ही सामाजिक गौरव चड आसा. हय सामाजिक गौरव चड आसा रेस्पेक्ट चड आसा आनी सॅलरी कुडा चिके कंपेर करतना इंडियासून थंय पुरो चिकोड स्टँडर्ड ऑफ लिविंग पुरो चिकोड आसा. तसं होवन मस्त होवन एब्रॉड ट्राय आता सिस्टर तुम्ही आता ह्या वृत्तींत
तुम्हाला आता 10 वर्ष झालं बा 15 वर्ष झालं ह्या प्रमोशनचं कसं असतं मानदंड कसा आहे सांगणार आता आम्ही जॉईन होताना ट्रेनी म्हणून जॉईन करतात एकदा आम्ही त्या फील्डान डिपार्टमेंटान आम्ही एक्सपिरियन्स झाल्यापर्यंत नॉर्मल स्टाफ नर्स परमनंट जाल्यार परमनंट और कॉन्ट्रॅक्ट बेसीस जाल्यार कॉन्ट्रॅक्ट बेसीस त्या जाल्यापर्यंत आमचे स्किल पुरं बघून ते नियमास सुपरवायझर ड्युटी देतात वार्ड सुपरवायझर और फ्लोर सुपरवायझर म्हणून देतं त्याच्यापर्यंत इनचार्ज म्हणून पोस्ट असतं मेनली त्यांनी सिलेक्ट करतं स्किल बघून मग एक्सपिरियन्स मग आमचे बिहेवियर इंटरपर्सनल रिलेशनशिप ह्या टाईपवर त्यांनी एक टीम लीडर सारखे वर्क करतात त्या बघून आम्हाला प्रमोशन देतात आमचे अब्रॉडात काय म्हटल्यार एवरी 5 years एक प्रमोशन म्हणून आसता आता स्टाफ नर्स फस्ट स्टाफ नर्स म्हणून काम जालें मागीर सिनियर स्टाफ नर्स मागीर शिफ्ट इंचार्ज मागीर नर्सिंग सुपरवायझर वार्ड इंचार्ज तसं प्रमोशन दीत जातात ताचे डिपेंड्स म्हणजे कसं इव्हॅल्युएशन करतात ते असं अप्रायसल रिपोर्ट पुरा आसा त्या रिपोर्टावर तुझ्या गुड प्रमोशन्स कर ओके आता हॉस्पिटल नर्स म्हणून सांगतो त्याच्यानंतर होम नर्स म्हणून आम्ही सांगतो हा एक व्यत्यास कसा तिने करता ड्युटीवर हय आता हॉस्पिटल नर्स म्हणल्यार हॉस्पिटल एनवायरमेंट म्हटल्यार इन पेशंट फेसिलिटीज सांगतो आमी पेशंटास त्यास थंय मस्त दीस केअर घेवया वता आणि ट्रीटमेंट पुरा पुरा केलो पटे ICU आसा ट्रीटमेंट जनरल हॉस्पिटल वार्ड ट्रीटमेंट आसा तें बरें आसा ते हॉस्पिटलान सतत एडमिशन करायला पडटा केलो केसीस तसं म्हणून आसतना ते एक हॉस्पिटल ट्रीटमेंट म्हणून सांगता आता होम केअर ट्रीटमेंट आनी हॉस्पिटलान काय म्हटल्यार मस्त स्टाफ आसा एक पेशंट आसा आता 3 शिफ्ट नर्स आसल्यार फर्स्ट शिफ्टान एक सेकंड शिफ्टान थर्ड शिफ्टान होम नर्सांसान काय डिफेक्ट म्हटल्यार एक पेशंट इंडिविज्युअल पेशंट एकल्यानच केअर घेवया ते त्याचं कंटिन्युएशन तिनींत कंटिन्यू करायला होता 1 वार 2 वार तसं कंटिन्यू करायला होता इथे हॉस्पिटल्स आणि त्याचं पेंत डिफरन्स चेडो होय उमेश अण्णा आता ವೈದ್ಯ ನಾರಾಯಣ ಹರಿ म्हणताने डॉक्टर्स होणे चड तुम्ही एक नर्स जाल्ली पेशंट ಒಟ್ಟು चड वेळ असता सांगते तुम्ही एक 39 वर्षात एक सर्व्हिस अंत तुम्हाला एक संतृप्ती आत्मसंतृप्ती गावल्या म्हटल्यार कसं ॲक्च्युली नर्सिंग प्रोफेशनात म्हटल्यार एक चुकोड प्रोफेशन रे एक आम्हाला बिगिनिंग आम्हाला कळत नाही ते जाल्यार एकदा आम्ही हॉस्पिटलात जातो तो पेशंट केअर घेऊन आम्ही एक चुकोड रिलेशनशिप बिल्डअप करतो तो रिकवरी होईसर आम्ही मस्त एफर्ट घालतो पेशंटाच्या रिकवरीसाठी आणि 24 hours आम्ही नर्सांनीच चेड केअर द्यावयाचे डॉक्टर्स जाल्यार येतात जातात मग ट्रीटमेंट करून सांगून जातात जाल्यार 24 hours 3 शिफ्टांत नर्सांनीच मस्त केअर घ्यावयाचे पेशंटास आणि ते एकदा रिकवरी होईत येताना त्यांचे कळता ओके आम्हाला एक रिलेशनशिप बिल्डअप होता ते बिल्डअप जाल्ले रिलेशनशिप ते केन्नाय उगडास करीत असतात तुझ्या निमित्त मी इम्प्रूव जालो तुझ्या निमित्त माझ्या इलनेस रिकवरी जालो आम्ही गुण जाल्या म्हणून सांगून ते एक सॅटिस्फॅक्शन असता तिन्ही सॅटिस्फॅक्शन होतं कुठले आम्हाला एक खुशी संतृप्ती असता म्हटल्यार आम्हाला एक खुशी ओके आमचे पेशंट जाताना तो रिकवरी होऊन गेलो नाही आणि तसं होणे आम्हाला एक मस्त समाधान असतं आता तुमचे 39 वर्ष सर्व्हिस जाणं रिटायर्ड जीवनात असावं रिटायर्ड जीवन जाल्यापासून तुम्ही काय करू ॲक्च्युली आम्ही प्लॅन करीतलं नाही अगदी कसं नाही करायचं रिटायर्ड म्हणतं आता ते 60 होतो तुमल्यार घरा बसवायचं म्हणून लागतात जाल्यार आम्हाला त्या प्रोफेशनांत एक कंटिन्यू असल्या म्हणतं काय तरी करूया म्हणून सांगायचं एक इंटरेस्ट असा मी आता आरोग्य केंद्रास एक जॉईन व्हायचं म्हणून असा थंय मेंटल हेल्थ अवेअरनेस म्हणून त्यांनी एक रिक्वेस्ट करता असतात आमच्या लागे स्कूलास जावन काहीतरी नॅकरांचे काही ॲडिक्शन होईनासे आणि नॅकरांच्या ॲक्टिव्हिटीज आणि पुरा कसे आम्ही त्याच एक मेंटल हेल्थ अवेअरनेस देऊ म्हणून सांगून त्या एक क्लास म्हणजे काहीतरी त्याचं इम्प्रूव्हमेंट होईसारखे करूया म्हणून सांगून प्लॅन करतो असं एक हे आता सिस्टर तुम्ही आता तुमचे हा एक नर्स होण्यासह तुम्ही ह्या वृत्ती जीवन आवडतो तुम्ही संसारात जबाबदारी कसं निभायसता मेनली आम्ही एकदा वृत्ती जीवन नर्सिंग म्हणून आम्ही जाल्यापर्यंत आम्ही पेशंट केअर घेवनचे इम्पॉर्टंट असता सेम टाईम आमच्या फॅमिली मेंबर्साच्यो केअर घेवं आसता बट म्हाजे विशयान सांगल्यार आतां मला नेकरू आसात 7 months जाल्ल्या मांत्रा जाल्यार म्हाज्या मामा मामी मेन तर मस्त ताल्ले रोल घेतले रेस्पॉन्सिबिलिटी घेऊन नेकरास लायक करून बघतात त्या मात्रांनी मला हॉस्पिटलास आता मी नेकरास सोडून जाताना मला काही टेन्शन असत नाही उडा सेवेत एक असता जाल्यार तेले कसं बघतात त्या प्रती येणं त्या पूर रेस्पॉन्सिबिलिटीने घेऊन लायक करून बघतात सो मी माझे फुल कॉन्सन्ट्रेशन माझ्या हॉस्पिटलांत माझ्या डिपार्टमेंटास मॅनेज करू गावत असा सो सेम टाईम मी घरा येताना माझ्या नेकरो चोट मी टाइम स्पेंड करताना मामा मामी चोट फॅमिली मेंबर्स चोट टाइम स्पेंड करताना हॉस्पिटलचे पुरा कसले प्रॉब्लेम जाल्ले असल्यार पेशंट चोट न्ही कसले तरी असे डिपार्टमेंटल प्रॉब्लेम्स असतात सो जाल्ले असल्यार ते पुढे उडास येत नाही
सो बोथ लाईक 1.5 पोरांना तुम्हाला फॉरन मॅनेज होता मेन त्याचं क्रेडिट मामा मामीचं हय हय हाय विचार त्यांनी मागीर मस्त सपोर्टिव्ह असं माने हय मेन हांवें आमस तेंत इतले पेशंट लागीं येतना आमस स्ट्रेस लेवल चड वयचे प्रस्ता सो लायक कोण फ्री मायंडान ते काम करवे जाल्यार एज अ नर्स एक फ्री मायंडान काम करवे जाल्यार फॅमिली रोल इम्पॉर्टंट असता सो त्या विशयान मी मस्त लकी असता लायक विचार उमेश अण्णा आता एक आध्यात्मिक होणं तुम्ही इस्कॉन ಮೂಲಕ मस्त ತೊಡಗಿಸೋನ್ घेतसो आता तुमचं हा एक आध्यात्मिक चिंतन तुमच्या ह्या सेवा वृत्तीचं कसं सहाय्य होत असा ॲक्च्युली मी फस्टच आम्ही इस्कॉनात नाहीतो जाल्यार थंय मस्कतांत आसतना ಕೆಲವು फ्रेंड्सांनी पुरो दावे सुरू केले तसे आम्ही कुठं दावे सुरू केलो तसे इस्कॉनात जातो काय म्हटल्यार ಕೆಲವು पटी आम्ही पेशंट आमास कोपानी मारवा येतात काय काय शिवे घालतात तसे अब्युझिव्ह वर्ड्स पुरा यूज करतात तेदो आम्ही आमास कंट्रोल होत नाही त्या पुरा हे आध्यात्मिक आम्ही इस्कॉनास पुरा जॉईन होतो आमचे इमोशन कंट्रोल करायला होता कोप येत नाही आमास आणि त्यांचं आमचं डील करताना आम्ही एक नमुने आमचे आत्मा त्यांच्या आत्मा त्यांच्या लंगी एक परमात्मा म्हणून असा आमच्या लंगी परमात्मा म्हणून सांगा आम्ही तसं का घेतो आम्ही आमचे रिलेशनशिप आम्ही तसे बिल्डअप करतो आम्ही तो नाहीतर इंगड जातीचो इंगड धर्माचो त्यापुरा आम्ही लेखत नाही केदोय ते म्हटल्यार आमचे प्रोफेशन काय म्हटल्यार आमचे मेन एम पेशंट रिकवरी हयसा म्हणून सांगून तसं नसताना ते आध्यात्मिकांत आमचो आसल्यार आमास मस्त तेंतू हेल्प जाता मस्त हेल्प जाता तसं आम्ही इस्कॉनास जातो तो मस्त माझ्या हेतून मस्त चेंज असताना असा होय आणि सगळ्यांचे आम्ही चिक्कोट रितीन आम्ही बोलवतो सगळ्या लांगी चिक्कोट रिलेशनशिप बिल्डअप करतो आम्ही तसं त्या एक मस्त हेल्प झाला असं आता अन्य क्वेश्चन आता SLC एक आणि PUC एक रिझल्ट आहे ना असा तुम्ही आमच्या समाजात नाकरास नर्सिंग शिक्षण घेवते ಬಗ್ಗೆ ಏನು ಟಿಪ್ಸ್ ದಾವೆ ಇಚ್ಛೆ ಪಾವತಾವು ॲक्च्युली PUC नर्सिंग आता नर्सिंग दव्या म्हणून इंटरेस्ट असल्यास त्यांनी सायन्स ग्रुप घेतले म्हणून जाल्यार आता डिप्लोमा नर्सिंग पर स्टॉप केले असतात आता BSc नर्सिंग आणि MSc नर्सिंग आणि PhD लेवलात कसं दावत त्यास आत्ता मस्त एज्युकेशन सिस्टम मस्त ॲडव्हान्स जालें आसा आम्ही शिकताना परत इतकी प्रोविजन नाही ते आम्ही तसं म्हणून असताना PUC होतो कुठले सायन्स सब्जेक्ट घेतले म्हणून जाल्यार त्याच इंट्रस्ट असा म्हणून जाल्यार आता त्याच इंट्रस्ट हवा म्हणून जाल्यार त्याच चिक्की तरी मेडिकल नॉलेज ಗೊತ್ತಾವೆ नर्सिंग म्हटलं काय तेंतू कसं आमास फर्दर स्टडीज करवा कसं प्रोविजन आसा तें स्टडी करून तेणी दाव्याचे चान्सेस आसा असं इंट्रस्ट तुम्ही वयर आसा मेन सिस्टर मेन तेंत त्या फील्डांत इंट्रस्ट नासल्यार माझं पर्सनल एक्सपिरियन्स इंट्रेस्ट असं आम्ही कायला चॉईस केल्यार त्याचा सक्सेस मात्र खंडितच येता सो तसं PUC आता कंप्लीट केल्ल्यानच मेडिकल प्रोफेशन जावले असतं इकडे फिनान्शियल कसं तरी प्रॉब्लेम असता तशें नर्सिंग इज बेस्ट सो तेणी कंप्लीट करतकीर तेणी त्या एक्झाम बरयल्यार एब्रॉड जावपाचे चान्सेस असता मागीर गव्हर्मेंट सेक्टरान तेंचं काम करपाचें असता जाल्यार मागीर ह्यान तो लेक्चर फील्ड जावं लेक्चरींग फील्ड जावं जाल्यार MSc नर्सिंग केल्यार त्यांचं मस्त ऑप्शन असतं तो आता मी नर्सिंग केलं घरात बसतं म्हणून केद्दो वयत नाही निरुद्योग समस्या म्हणून नाही सो आता तुमचे ಸೇವಾ ವೃತ್ತಿಸ್ ಸಂಬಂಧಪಟ್ಟವನ್ನ ಕೆಲವೊಬ್ಬರು ಆಮೇಲೆ आता पिक्चर्स ಬಗ್ಗೆ ಉಮೇಶ್ ಅಣ್ಣ आता तुमचे सर्वेस आता ह्याच्या ಬಗ್ಗೆ तुम्ही काय सांगता ॲक्च्युली एक मिनिस्ट्री ऑफ हेल्थ असून मला एक ॲप्रिशिएशन गावलं आहे मी त्याचं वार्ड इन्चार्ज होऊन काम करीतो तेव्हा एक बेस्ट नर्स म्हणून सांगून एक मला एक ॲप्रिशिएशन दिलं आहे ओके नेक्स्ट हे मी लास्टच येताना एक 2 वर्ष मी मेडिकल साईड काम केलं ते तेव्हा तिने एक फेअरवेल पार्टी देऊन एक ॲप्रिशिएशन दिलं आहे मला ओके नाईक विचार नेक्स्ट ह्या ಕೂಡ ಸೇಮ್ त्यांत मेडिकल डायरेक्टर आमच्या हॉस्पिटल डायरेक्टर ॲप्रिशिएशन ह्या ಕೂಡ ॲप्रिशिएशन गुड नेक्स्ट हे एक स्पेशल ॲप्रिशिएशन ॲक्च्युली Certificate of Excellence. वय एक्सलन्स म्हटल्यार माझे तेव्हा त्यांत इन्चार्ज होऊन सुपरवायझर होऊन काम केल्ल्या टायमार मला आमच्या डायरेक्टर हॉस्पिटल डायरेक्टरनं एक्सलन्स सर्टिफिकेट म्हणून दिलं नेक्स्ट ह्या ಕೂಡ एक लेटर ऑफ ॲप्रिशिएशन बिगिनिंग म्हटल्यार 2016 ಅಂತ ಕಾಯ್ದಿರ್ಲಿಂದ ಹ್ಯಾಂಗ್ नेक्स्ट हे एक सर्टिफिकेट गावलं म्हटल्यार आम्ही मेडिकेशन काउन्सिलिंग इन मेंटल हेल्थ ॲक्च्युली आम्ही पेशंटास पुरा मेडिसिन देताना आम्ही काउन्सिलिंग करू आसा त्यास कसे तुम्ही मेडिसिन घेऊया आणि कसे फॉलोअप करावे त्याचे साईड इफेक्ट कसं नाही म्हणून सांगून आम्ही परत काउन्सिलिंग करायचं तेव्हा आम्हाला एक सर्टिफिकेट इश्यू हे ಕೂಡ एक रेकॉग्निशन दिलं मला बेस्ट वय मेंटल हेल्थ नर्सिंग
हे आमच्या फॅमिलीचे फ्रेंड फोटो. मी, प्रेमलता, चरण आणि किरण. हे मी सांगितलं मग फर्स्ट मी यावेळेच्या टायमार एक एप्रिशिएशन दिलं आमचं इन्चार्ज आणि वार्ड इन्चार्ज केलं कंटेंट मस्कातात म्हणजे ओके. नेक्स्ट हे मी मेंटल हेल्थ हॉस्पिटलात काम करताना मला एक बेस्ट नर्स म्हणून एक अवॉर्ड दिला आहे. हे आम्ही इस्कॉनात असताना आमचे एक स्वामीजी आले तिथे, तिने एक आम्हास ब्लेसिंग्स ब्लेसिंग्स आशीर्वाद देऊन एक सर्टिफिकेट म्हणजे दिले ते आम्हास. हे एक कसं ना पिक्चर म्हटल्यार आम्ही केलावपटी पेशंट मस्त एग्रेसिव्ह आणि इम्पल्सिव्ह पेशंट येतात न्ही, त्या टायमार आम्ही रेस्ट्रेन चेअरवर बसवतो ते असं म्हटलं, नाहीतर अटॅक करू येतात पेशंट. असं नाही पुरा इक्विपमेंट्स आम्ही यूज करतो त्या हॉस्पिटलात. एक रेस्ट्रेन चेअर म्हणतो आम्ही, असे हातात धरून हात बांधतात, ते म्हटलं अटॅक करू येत नाही. मग त्याचं थोडं एक अर्ध घंटा 1 घंटा त्या रेस्ट्रेंटच्यावर ते म्हणजे सेटल होतो, तर इंग्लंड म्हणजे वार्ड असं मी शिफ्ट करतो. हे एक रेस्ट्रेन बेड म्हणून सांगतो. पेशंट मस्त एग्रेसिव्ह असताना त्याचं कंट्रोल करायला जालं नाही तर असं बेड्डांत आम्ही निजवून त्याचं रेस्ट्रेन बेल्ट घालून मग काहीतरी इंजेक्शन परत देऊन एक एव्हरी 15 मिनिट्स आम्ही ऑब्झर्व करायचं. आम्ही CCTV कॅमेरात बघित असतो पेशंट असं लगेच जाऊन बघू हे झालं नाही तरी आम्ही कॅमेरात बघित नसतो. तसं ह्या नमुने एक ट्रीटमेंट आहे, एक ट्रीटमेंट. आणि त्यास एव्हरी 15 मिनिट ऑब्झर्वेशन करून मग एक 1 hour 2 hours तो मग रिलीज करतो आम्ही रेस्ट्रेन बेल्टाचं. ओके. आता सिस्टर तुमचे मेन ऑन मी हे फोटो डिस्प्ले करत रिझन सांगल्यार खयलो एक मी पोजिशन ಅಂತ ಅಸ್ವ जाल्यार त्याचं एक फाउंडेशन म्हणून असता. तर बिगिनिंग ಇಸ್ತನು ಅತ್ತನ ಸರ್ मला सपोर्ट करीता इल्ले माझे अज्जी गोविंद नायक आणि ललिता नायक. सो ते इन्स्पिरेशनल मला केद्दव त्यांनी मला सांगून दिले मौल्य असंदे लायक विषय असंदे मी त्यांनी गायडन्स केल्या पुरा माझ्यात केद्दव हेल्प होता समाज वर्क असते असते मग त्यांच्या ಬೆಳವಣಿಗೆ ಸತಿ मेन कारण त्यांनी ताडीपाया म्हणून सांगितलं बघा त्यांनी. नेक्स्ट हे माझे एक प्राऊड मुमेंट ती माझी अम्मा मेनली सांगताना ह्या मी डिस्प्ले करा कारण सांगणार ಏನಪ್ಪ गोल्ड मेडल अवॉर्ड घेताना माझी अम्मा केद्दव सांगतो मी शिकल्यानंतर प्रॉब्लेम नाही माझं लिंक एक लाईन धरूया म्हणून. सो त्यांचं एक प्राऊड मुमेंट होते. तर सिलेक्टेड पिक्चर ते असतं ते ग्रॅज्युएशन डे. सो हे गोल्ड मेडल आणि ग्रॅज्युएशन डे विथ बेस्ट आउट गोईंग स्टुडंट इन द बॅच 2011 to 15 बॅच त्या बॅच अंत गावाने. नेक्स्ट हे आमचे फुल नर्सिंग टीम लाईक मी जॉईन होताना 2011 to 15 बॅच आउट ऑफ 60 मेंबर्स लाईक आम्ही लोकलाइट्स त्यांना केरळाची थर्ड असतं मेजॉरिटी. बट त्यांच्यात मी रावण मला मेन पॉझिटिव्ह त्यांना सांगणार एक लँग्वेज शिकलं मी मल्याळम. सो त्या माझे एक रेझ्यूम म्हणते का लर्निंग झाले ते एक. सो मल्याळम लँग्वेज मला काय हे माझे एक स्वीट फॅमिली कलर का फॅमिली. सो अनेक फोटो असतात त्यांचं. ते माझे मामा मामी भास्कर नायक आणि गीता नायक. ते माझे हजबंड नवीन नायक. ते माझे लिंक ध्रुवी नायक. हे माझे हजबंडचे भाऊ नवीत नायक आणि अमृता मग अद्वित. मग यांनी अनेक भाऊ शरत आणि चेतना. सो यांचे फोटो मी कितीच घेतल्या सांगणार त्यांनी मला मस्त सपोर्टिव्ह नसतात. सो प्रति टायमाच अप्स अँड डाऊन येताना सपोर्ट करतात. सो वर्क लाईफ अंत सेम ॲज फॅमिली लाईफ अंत सपोर्टिव्ह नसतात असतात. सो सेम टाईम आणि एक फॅमिली आमच्या मूड बेळ्ळे फॅमिली. सो त्यांच्या पूर्वदांच्या सपोर्टान मी आधी एक पोझिशन आता नॉर्मल लाईफ लीड करूए वृत्ती जीवन चोट्ट सेम फॅमिली लाईफ काही प्रॉब्लेम आता लीड करू एक कारण झालं होतं. नेक्स्ट पिक्चर ह्या एक सांगणार मला येणं पण युनिव्हर्सिटीत गोल्ड मेडल गावलंय त्याविषयी आमच्या इथं हळे विद्यार्थी सांगणार मूड बेळ्ळ्यांत गोतवून मला आयडेंटिफाय करून त्यांनी मला सन्मान दिले. लाईक विचार सेम पिक्चर होय. हे आमच्या ICU टीम येणं पण काम करीत असताना आमच्या ICU टीम हे आमच्या हॉस्पिटल फर्स्टनेर हॉस्पिटल काम करीत असताना त्यांच्या एक टीम एक फंक्शनात काढले एक फोटो. सो ते डिस्प्ले केलं. एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटी सेम टाईम मी यक्षगानात पार्टिसिपेट करीत होते. व्हॉलीबॉल प्लेयर होऊन होते. मग असं फॅन्सी ड्रेस त्यांना कॉम्पिटिशन देत होते. सो ते एक पिक्चर एक सो तुम्ही एक भाऊमुखा प्रतिबिंब सांग. ओके. सो आता एक सांगते विचार काय तर म्हटलं रे विश्व भातृत्व तत्वर तुम्ही जनपर होऊन देवते एक आशीर्वाद आणि एक जनसामान्यते एक धन्यता भावने तुमच्यावर असा
तुम्ही एक इतक्या वर्ष कसलं एक वृत्ती जीवन केलं सो त्यांचं तुम्हाला एक पुरस्कार गावन असा म्हटलं तुम्ही एक बेस्ट नर्स म्हणून एक तुम्ही दाखवून दिलं सो तुमचे हा पुरा अनुभव ह्या संदर्भ ह्या विशेष दिवस तुम्ही आमचे एದುರು ಮಂಡನೆ केलं सो तुम्ही ह्या स्टुडिओस येऊन तुमचे विचार मंडन केले तुम्हाला तग्गसो मी धन्यवाद देईल सर. नमस्ते. हे मी कुठं एक विषय सांगायचं म्हटल्यार हे आम्हाला एक अवकाश दिले विश्व कोंकणी केंद्राच्यानी तुम्ही आणि तुम्ही पुढं एक आम्हाला एक अवकाश देऊन आमचे एक एक्सपिरियन्स शेअर करवायचे आणि नेक्स्ट मार्गदर्शन कसं देऊया म्हणून सांगून एक अवकाश देते असं कुठं माझ्या मस्त थँक्स होतो. तसं तमास आयडेंटिफाय करून आमचे एक्सपिरियन्स शेअर करू अवकाश करून दिले प्रतिबिंब टीम अँड विश्व कोंकणी केंद्र त्यांचं धन्यवाद. तुम्हाला धन्यवाद. तुमचे पुढल्या योजना यशस्वी होऊन द्या म्हणून सांगितलं देव बरं करून द्या म्हणून सांगितलं ह्या कार्यक्रम वीक्षण केले सगळ्यांसो धन्यवाद आणि देव बरं करून द्या म्हणून सांगितलं सर्वे जना सुखिनो भवन्तु.